Hi friends, today we are going to learn about the human eye and its working of its lens. This is third part of the chapter lens. Here this diagram is very important to the point of view of exam. Here they can ask question can be asked like describe the following parts of the human eye and write their function. Means here name of the parts are given to you and you have to describe their functions. So we also take a look about one by one on every part and its function. You have only to concentrate on the diagram before you. First part, cornea. It is very thin transparent covering or membrane of the eye. It is called cornea. Cornea is very thin transparent membrane of the covering of the eye. What is its function? It refracts maximum amount of incident light onto the eye lens. It protects inner parts of the eye. जे इनर पार्ट्स आहेत आयचे त्याला तो प्रोटेक्ट करतो आणि तो जेवढा लाईट इन्सिडेंट होतो लेन्सवर त्याला रिफ्रॅक्ट करायचं काम कॉर्निया करतो. देन सेकंड इज आयरिस. It is dark, fleshy diaphragm behind the cornea. The color of the iris is different for different people. प्रत्येक माणसामध्ये प्रत्येक व्यक्तीमध्ये आयरिसचा जो कलर आहे तो डिफरंट असतात. कोणाचा ब्लॅक असतो, कोणाचा थोडा फेंट असतो, कोणाचा निळसर असतो. तर याला आपण आयरिस असं म्हणतो. इट रेग्युलेट्स. याचं फंक्शन काय आहे? इट रेग्युलेट्स द अमाऊंट ऑफ लाईट दॅट एंटर्स इन टू द आय बाय चेंजिंग डायमीटर ऑफ द प्युपिल. प्युपिलचं डायमीटर ज्याप्रमाणे डोळ्यामध्ये लाईट एंटर करतो त्याप्रमाणे हा चेंज करतो, म्हणजेच त्याप्रमाणे लाईटला ॲडजस्ट करतो. इट रेग्युलेट्स द अमाऊंट ऑफ लाईट दॅट एंटर्स इन टू द आय बाय चेंजिंग डायमीटर ऑफ द प्युपिल. Then pupil, a small hole of changing diameter at the center of iris is called pupil. Pupil is a small hole changing diameter at the center of the iris. Pupil controls the amount of light entering the eye. In bright light, pupil contracts and in dim light, it widens. This is called adaptation. ज्यावेळेस प्युपिलचं काम काय आहे? प्युपिल हा येणाऱ्या लाईटला, आपल्या डोळ्यामध्ये एंट्री करणाऱ्या लाईटला कंट्रोल करतो. जर ब्राईट लाईट असेल तर प्युपिल कॉन्ट्रॅक्ट होतो, म्हणजे तो कमी होतो, आकुंचन पावतो. अँड इन डिम लाईट इट वायडन्स. आणि डिम लाईट जर असेल तर त्याची साईज जी आहे ती मोठी होते. प्युपिलची साईज मोठी होते. दिस इज कॉल्ड ॲडॅप्टेशन. याला ॲडॅप्टेशन म्हटलेलं. ॲडॅप्टेशन का बरं म्हटलं? कारण तो परिस्थितीप्रमाणे त्या प्युपिल त्या लाईट रेसशी जमवून घेतो, म्हणून त्याला ॲडॅप्टेशन असं म्हटलेलं आहे. त्याच्या आकारामध्ये तो चेंज करतो, म्हणून त्याला ॲडॅप्टेशन म्हटलेलं आहे. देन फोर्थ पार्ट इज सिलियरी मसल्स. These muscles are fine hair-like fibers arranged in circular manners around eye lens. आयची जी लेन्स आहे या लेन्सच्या आजूबाजूला या फायबर लाईक मसल्स ज्या दिसत आहेत याला आपण सिलियरी मसल्स म्हणतो. दॅट आर अरेंज इन सर्क्युलर मॅनर अराउंड द आय लेन्स. लेन्समध्ये आहे आणि त्या दोन्ही लेन्सच्या बाजूला या अरेंज केलेल्या आहेत. These muscles are relaxed position when object is in far point. ह्या मसल्स रिलॅक्स पोझिशनमध्ये असतात जेव्हा ऑब्जेक्ट जो आहे तो दूर असतो, डोळ्यापासून दूर असतो. देन
आय लेन्स it is double convex transparent crystalline lens just behind the pupil. प्युपिलच्या मागे जी लेन्स दिसत आहे हिला आय लेन्स असं आपण म्हणतो. हीच महत्त्वाची आहे इमेज फॉर्मेशनसाठी. इट इज डबल कॉन्वेक्स ट्रान्सपरंट क्रिस्टलाइन लेन्स. डबल कॉन्वेक्सचा आकार आपण पाहिलेला आहे, त्याचप्रमाणे इथे ही डबल कॉन्वेक्स आहे. क्रिस्टलाइन लेन्स जस्ट बिहाइंड द प्युपिल. प्युपिलच्या मागे असते. इट इज हेल्ड इन पोजिशन बाय सिलियरी मसल्स. ही लेन्स जी आहे या सिलियरी मसल जे दाखवलेले आहे आपण ही यांनी पकडून ठेवलेली असते, यांच्या मध्ये असते, याला अटॅच असते. ही लेन्स सिलियरी मसल्सने च्या मध्ये पकडून ठेवलेली असते. सिलियरी मसल्सने त्या अटॅच असतात. लेन्सला सिलियरी मसल्स जे आहे ते अटॅच असतात. इन अ रिलॅक्स स्टेट द फोकल लेंथ ऑफ हेल्दी आय इज 2 सेंटीमीटर. रिलॅक्स स्टेजमध्ये आपल्या आयची फोकल लेंथ ही 2 सेंटीमीटर असते. आय लेन्सचं वर्किंग काय आहे, फंक्शन काय आहे ते बघू. इट प्रोव्हाइड स्मॉल ॲडजस्टमेंट ऑफ फोकल लेंथ टू द फोकस रियल इन्व्हर्टेड इमेज ऑलवेज ऑन द रेटिना. आय लेन्सचं सर्वात महत्त्वाचं काम आहे की ती स्मॉल ॲडजस्टमेंट ऑफ फोकल लेंथ टू द It provides small adjustment of focal length to the focus real inverted image always on the retina. रेटिनावर इमेज फॉर्म करण्याचं काम रियल आणि इन्व्हर्टेड इमेज रेटिनावर आय लेन्स फॉर्म करते. फॉर डिस्टंट ऑब्जेक्ट लेन्स बिकम फ्लॅट अँड फॉर नियर बाय ऑब्जेक्ट्स इट बिकम्स मोर राऊंड. दूरचे जे ऑब्जेक्ट्स असतात त्यासाठी लेन्स फ्लॅट होते आणि जे जवळचे ऑब्जेक्ट असतात त्यासाठी ती गोल आकार घेते, ती राऊंड होते. नंतर रेटिना हा आता इकडचा पार्ट आहे. इट इज लाईट सेन्सिटिव्ह स्क्रीन बिहाइंड द आय. आयच्या मागचा पार्ट आहे. ही लाईट सेन्सिटिव्ह स्क्रीन आहे. इट इज मेड अप ऑफ लाईट सेन्सिटिव्ह सेल्स विच गेट एक्साइटेड अपॉन इल्युमिनेशन. दिस सेल्स जनरेट इलेक्ट्रिक सिग्नल्स. रेटिना ही आयच्या मागची स्क्रीन आहे, सेन्सिटिव्ह टू द आय अँड इट इज मेड अप ऑफ लाईट सेन्सिटिव्ह सेल्स. दिस सेल्स जनरेट इलेक्ट्रिक सिग्नल्स. फंक्शन फॉर्म्स रियल इन्व्हर्टर इमेज ऑफ द ऑब्जेक्ट. जो डोळ्यासमोर ऑब्जेक्ट असतो तो ज्यावेळेस डोळ्यामध्ये कॉर्नियावर इमेज कॉर्नेक्स लेन्सवर इमेज जेव्हा रेज फॉर्म होतात, इन्सिडेंट रेज पडतात, त्यावेळेस ते रेज रेटिनावर पडून मग त्याची इन्व्हर्टेड इमेज फॉर्म होते. इट जनरेट्स इलेक्ट्रिक सिग्नल्स ऑफ इमेज फॉर्मेशन. इमेज फॉर्मेशनसाठी ते इलेक्ट्रिक सिग्नल्स जनरेट करतात. कोण? रेटिना. देन ऑप्टिक नर्व. अ नर्व दॅट ओरिजिनेट फ्रॉम बॅक साइड ऑफ इच आय इज कॉल्ड ऑप्टिक नर्व. आयच्या बॅक साइडला जी दिसते आपल्याला ती ऑप्टिक नर्व आहे. याचं फंक्शन इट कन्वेज इलेक्ट्रिक सिग्नल्स क्रिएटेड बाय सेल्स ऑफ रेटिना. आपण वर पाहिलं की रेटिनाचं काम काय आहे. इट जनरेट्स इलेक्ट्रिक सिग्नल्स ऑफ इमेज फॉर्मेशन. इमेज फॉर्मेशनसाठी ते इलेक्ट्रिक सिग्नल्स जनरेट करतात आणि ते जनरेट केलेले सिग्नल्स जे रेटिना जनरेट करतो ते सिग्नल इट कन्वेज इलेक्ट्रिकल सिग्नल्स टू द ब्रेन ऑफ फॉर द ॲनालिसिस अँड परसेप्शन ऑफ द विजन. हे सिग्नल्स ऑप्टिक नर्व्स पर्यंत जातात आणि नंतर मग ते ब्रेनला मेसेज देतात आणि आपल्या डोळ्यासमोर प्रतिमा म्हणजेच विजन निर्माण होते. इट रिझल्ट वी परसीव द ऑब्जेक्ट दे ॲक्च्युली आर. आपण आता आयचे डिफरंट पार्ट्स आणि त्याचं फंक्शन, त्याचं डिस्क्रिप्शन, पार्ट्स कसा असतो, कसा दिसतो आणि त्याचं फंक्शनिंग पाहिलं. ह्या समोर ज्या 2 डायग्राम्स दिसत आहेत ते आपण आधी पाहिलं की ज्यावेळेस लाईट कमिंग फ्रॉम डिस्टंट ऑब्जेक्ट लेन्स बिकम्स फ्लॅट अँड लाईट कमिंग फ्रॉम नियर बाय ऑब्जेक्ट्स लेन्स बिकम्स राउंडेड. या डायग्राम दाखवलेले आहे कशा प्रकारे तिची साईज वाढते लेन्सची.
त्यानंतर काही अजून डेफिनेशन आहे त्याच्यात. द कॅपॅसिटी ऑफ लेन्स टू चेंज इट्स फोकल लेंथ ॲज पर नीड इज कॉल्ड इट्स पॉवर ऑफ ॲकोमोडेशन. जी लेन्सची जी स्वतःची त्याची कॅपॅसिटी जी आहे फोकल लेंथ चेंज करण्याची ॲज पर नीड, गरजेप्रमाणे, त्याला आपण पॉवर ऑफ ॲकोमोडेशन असं म्हणतो. द मिनिमम डिस्टन्स ऑफ द ऑब्जेक्ट फ्रॉम नॉर्मल आय ॲट विच it is clearly visible without stress on the eye is called minimum distance of the distinct vision. ऑब्जेक्टचं डोळ्यापासून जे नॉर्मल म्हणजेच कमीत कमी अंतर आहे, ते डोळ्यावर ताण न येता जे कमीत कमी अंतर असायला पाहिजे ऑब्जेक्टवरून, त्याला आपण मिनिमम डिस्टन्स ऑफ डिस्टिंक्ट विजन असं म्हणतो. द पोझिशन ऑफ द ऑब्जेक्ट ॲट दिस डिस्टन्स इज कॉल्ड नियर पॉईंट ऑफ द आय. ही जी पोझिशन आहे ऑब्जेक्टची या डिस्टन्सवर, मिनिमम डिस्टन्सवर, याला आपण नियर पॉईंट ऑफ द आय, नॉर्मल ह्युमन आय असं म्हणतो. आणि हा नियर पॉईंट आहे अबाउट 25 सेंटीमीटर. द फार्देस्ट डिस्टन्स ऑफ द ऑब्जेक्ट फ्रॉम अ ह्युमन आय ॲट विच इट इज क्लिअरली विजिबल विदाउट स्ट्रेस ऑन द आय इज कॉल्ड फार्देस्ट डिस्टन्स ऑफ द डिस्टिंक्ट विजन. आता इथे दोन दिलेलं आपल्याला, नियरेस्ट डिस्टन्स आणि मिनिमम डिस्टन्स आणि फार्देस्ट डिस्टन्स. तर मिनिमम डिस्टन्स जे आहे नियर पॉईंटचं ते 25 सेंटीमीटर असायला पाहिजे डोळ्यावर ताण न येता. आणि जास्तीत जास्त डिस्टन्स जे आहे त्याला आपण फार्देस्ट डिस्टन्स ऑफ द डिस्टिंक्ट विजन असं म्हणतो. द पोझिशन ऑफ द ऑब्जेक्ट ॲट दिस डिस्टन्स इज कॉल्ड फार पॉईंट ऑफ द आय. आणि ही जी पोझिशन आहे ऑब्जेक्टची डोळ्यापासून जेवढा त्याचं डिस्टन्स आहे याला आपण फार पॉईंट ऑफ द आय असं म्हणतो. फॉर अ नॉर्मल ह्युमन आय द फार पॉईंट इज ॲट इन्फिनिटी. इथे जसं नियर पॉईंट 25 सेंटीमीटर दिलेला आहे, तसा इथे फार पॉईंट आपल्याला सांगता येत नाही. इट इज ॲट इन्फिनिटी. The eyeball is approximately spherical and has a diameter of about 2.4 centimeter. Eyeballचं जे डायमीटर आहे ते जनरली 2.4 सेंटीमीटर आहे. द वर्किंग ऑफ लेन्स इन ह्युमन आय इज एक्स्ट्रीमली इम्पॉर्टंट. आपल्या डोळ्यामध्ये लेन्सचं द वर्किंग ऑफ लेन्स जे आहे ते फार इम्पॉर्टंट आहे. डोळ्यामध्ये लेन्स हीच सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे. द लेन्स कॅन चेंज इज फोकल लेंथ टू ॲडजस्ट अँड सी ऑब्जेक्ट्स ॲट डिफरंट डिस्टन्सेस. ही लेन्स तिची फोकल लेंथ वेळोवेळी चेंज करू शकते अकॉर्डिंग टू द कंडिशन किंवा डिस्टन्स. इन अ रिलॅक्स स्टेट द फोकल लेंथ ऑफ हेल्दी आय इज 2 सेंटीमीटर. रिलॅक्स स्टेटमध्ये आयची फोकल लेंथ आहे जी 2 सेंटीमीटर असते. अँड द अदर फोकस ऑफ द आय इज ॲट ऑन द cornea. Here, the other focus of the eye is on the retina, which is behind the eye. Here we completed human eye and working of its lens. Our next video is on defects of eye, that is farsightedness and नियर सायटेडनेस, डिफेक्ट्स ऑफ विजन ऑफ अँड देअर करेक्शन. डोळ्यामध्ये काय दृष्टीदोष असतात आणि त्याचं कसं करेक्शन करता येईल याबद्दल आपण समोरच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझं चॅनल टेक विद्या याला सबस्क्राईब करा आणि आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओ पाहण्याची सोय होईल. Thanks for watching.